नमस्कार, कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत। आज पळयात आयचे मुख्य खबरो। 1 सप्टेंबरच्यान कर्नाटकात बार रेस्टॉरंट क्लब सुरू। कारवारा भितर दुसरे केंद्रीय विद्यालयासाठी जागेचो शोध। कॉम्प्युटर दुकानात शॉर्ट सर्किट जाऊन लाखो रुपयाचं नुकसान। जोडा तालुक्यात गुड कोसळून वाहन संचालकांक त्रास। सप्टेंबर 1 तारखेच्यान गोवा सीमा तालुका दलान उग्र आंदोलन माधव नाईक। आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 109 लोक कोरोना पॉझिटिव्ह। आता सविस्तर खबरो। केंद्र सरकारान अनलॉक 4 भितर थोडे नियम काढील निमित्ती राज्य सरकार बंद आशिल्ले बार रेस्टॉरंट आणि क्लब सुरू करच्याक मुखार आयला। गेले 5 महिन्याच्यान कोविड-19 लागून बंद आशिल्ले बार रेस्टॉरंट आणि क्लब सुरू करच्याक सरकारान अनुमती दिला। दलान सप्टेंबर 1 तारखेच्यान राज्यात सगळीकडे बार रेस्टॉरंट आणि क्लब सुरू जातले। केंद्रीय गृह विभागान शनिवारा सांच्या अनलॉक 4 भितर मेट्रो, रेल्वे, लग्नाचे कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम आणि इतर कार्यक्रमात जाईल नियम पुराय काढले। राज्य सरकारान आर्थिक प्रोत्साहन दिवचीसाठी बार, क्लब, रेस्टॉरंट बी अनुमती दिला। सोमाराक अधिकृत घोषणा जातली म्हण मुख्यमंत्री BS येडियुरप्पा यांनी सांगला। कारवार तालुक्यात दुसरे केंद्रीय विद्यालय सुरू करण्यासाठी जाग्याची समस्या येईल असा। जिल्हा प्रशासनान दाखयल्या जाग्याचेर केंद्रीय विद्यालय समाधान नाशील कारणान पर्यायी दुसरी जागा पळयते असा। आमका कारवारात दुसरे एक केंद्रीय विद्यालय जाय म्हण केंद्रीय विद्यालयात 1 वर्षा पहिले सांगितले। जो वेळपर्यंत आमगेल स्वतःची इमारत जायना तो वेळपर्यंत तात्पुरती इमारत तयार करून दिवची। जिल्हा प्रशासनान जागो बी शोधून दवरिलो। दिल्ली विद्यालयाचे अधिकारी गेल्या वर्षाक जुलै 8 तारखे कारवारात भेट दिली। त्या वेळार जिल्ह्याचे उपअधिकारी अभिजीन मुडगेरी भितर सावंतवाडा होबळी आरव ग्राम सर्वे नंबर 215 बार 2 भितर 5 एकर जमीन अधिकारी लोकांक दाखयली। मुडगेरी भितर या जाग्यात शाळा इमारत तयार करून विद्यार्थी लोकांक हॉस्टेलाची बी व्यवस्था करची असे केंद्रीय विद्यालयालो विचार आशिल्लो। मुडगेरी कारवारच्यान 17 किलोमीटर दूर असा। इमारत दुरुस्ती करचीसाठी 15 लाखाची गरज असा। ही रक्कम कोण भरतलो ही स्पष्टता ना आणि मुडगेरी भितर सुविधा नाशील कारणान ही जमीन नाका म्हण एक अधिकारीन सांगले। कारवार शहरात बी जागा दाखयलो। दलान खोल्यांची संख्या कमी आशिल्ले निमित्ती अधिकारी लोकांक हो जागो आवडला। दलान अजूनही बी पर्यायी जाग्याचो शोध चालू असा। शिर्शी शहरातील तेला पुरवठाचेर आशिल्ल्या कॉम्प्युटर दुकानात शॉर्ट सर्किट जाऊन लाखो रुपयांचे नुकसान झाले। आयतवारा ही घटना घडली। अभिजित मड या मनशाला दुकानात नवीन आणि दुरुस्तीसाठी आशिल्ले 10 लॅपटॉप जळून गेली। अग्निशामक दलान येऊन उद निवेलो आणि लाखांची रुपये उपकरणाची हानी झाला अशी म्हण अग्निशामक दलाच्या अधिकारीक सांगले। जोड्या तालुक्या भितर पणकोली कुळगी रस्त्यावर गेले खूप दिवसाच्यान गुड कोसळून गाडी घेऊन उचलाक त्रास जाऊ लागला। ह्याची बद्दल अधिकारी लोकांन आणि जनप्रतिनिधी लोकांन निर्लक्ष केला। वर्षा पहिले बी गुड कोसळिलो। दलान त्या वेळार तो सम केलो। आता परत तसेच गुड कोसळला आणि रस्त्यावयल्यान गाडी घेऊन उयचे लोक भिवून भिवून गाडी चलोवंक लागला। ह्याची बद्दल शासक RV देशपांडेन दायेपट्टी सभे भितर अधिकारी आणि जनप्रतिनिधी लोकांक सांगून घेऊन गुड सम करच्याक आग्रह केलो। दलान थोडी माती काढून तसेच दवरले। पावसाळा आणि जास्त गुड कोसळून वाहन संचार करूक खूप त्रास होऊ लागला। अधिकारी आणि जनप्रतिनिधी लोकांन गुडाच्या कामाक निर्लक्ष केल्याबद्दल सार्वजनिक लोकांन तेमचेर क्रम घेऊ जाय म्हणून आग्रह केला। गोवा सरकाराल्या आश्वासनाप्रमाणे सप्टेंबर 1 तारखेच्यान गोवा सीमा सुरू करून दलान सीमा भितर उग्र आंदोलन जातले म्हण जनशक्ती वेदिके अध्यक्ष माधव नाईक यांनी सांगले। कोविड-19 लागून लोकांकडच्यान जाय तसे पैसे घेवचे न्ही असे बी त्यांनी सांगले। आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 109 लोक कोरोना पॉझिटिव्ह मिळाले आणि 180 लोक बरे जाऊन डिस्चार्ज झाले। आज कारवारात 11, अंकोला 6, कुमटा 12, होन्नावर 6, भटकळ 14, शिर्शी 18, सिद्धापूर 7, मुणगोड 10, हळयाळ 20 आणि जोडा भितर 5 कोरोना पॉझिटिव्ह मिळाले। तसेच कारवार 5, अंकोला 21, कुमटा 6, होन्नावर 8, भटकळ 32, शिर्शी 7, येलापूर 14, मुणगोड 32 आणि हळयाळ 33 लोक बरे जाऊन डिस्चार्ज झाले। आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 4860 लोक कोरोना पॉझिटिव्ह मिळाले। इथल्यान हे कारवार कोंकणी बातमीपत्र हांगाच सोंपता। घरात रावात, स्वस्थ रावात आणि कोरोनापासून दूर रावात।
व्हिडिओ सबस्क्राईब करा. कारवार कोंकणी न्यूज चॅनलचे पुढील अपडेट मिळण्यासाठी कारवार कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.